नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाचे बातमी। कोकणात येणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी असा ती म्हणजे करूळ घाट पुढचे 70 दिवस बंद रवतलो। रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामानिमित्तान सरकारने निर्णय घेतलो असा, त्यामुळे या मार्गावरना प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी ही गोष्ट ध्यानात ठेवावी। कोकणात येणाऱ्या आणि कोकणातून घाटार जाणाऱ्या लोकांका वैभववाडी तालुक्यातना जाणारो करूळ घाट सोमवारपासून बंद होतलो। घाटात सुरू असलेल्या कामाकरता सरकारने निर्णय घेतलो। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचा सध्या काम सुरू हा। याच मार्गावर यो घाट येता तो पण रुंद करूचा। या संपूर्ण कामासाठी 249 कोटी रुपये मंजूर झाले। त्याच्या प्रत्यक्ष कामाक सुरुवात झाली आहे। आता घाटात या कामाक सुरुवात होतली आहे। घाटात मोरी घालना गटारी वांगडा काम करूचा असा। आता घाटासहित 21 किलोमीटरचो रस्तो सिमेंटचो होतलो। त्याच्यामुळे या मार्गावरसून ये जा करणाऱ्यांचा प्रवास आणखीन जलद होणारा। शेतमाला वांगडा व्यापारी वाहतूक वाढवण्यासाठी ह्याच्यामुळे मदत होतली। श्रीधर सावंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी। 1971च्या भारत-पाक युद्धात महापराक्रम गाजवलेलो T-55 ह्यो रणगाडो कुडाळ दिलो। कुडाळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या थय NCC कॅडेटच्या वतीने त्याचं स्वागत करण्यात दिला। बॅरिस्टर नाथपै शिक्षण संस्थेन विद्यार्थ्यांका भारतीय सेनेन गाजवलेल्या महापराक्रमाची माहिती गावाघावी, त्यांका भारतीय सैन्याच्या शस्त्र सामग्रीचा ज्ञान मिळावा म्हणून भारतीय थल सेनेकडे रणगाड्याची मागणी केली होती। ही मागणी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, खासदार विनायक राऊत आणि तत्कालीन जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांच्या वतीने केंद्र शासनाकडे मागणी करण्यात आली होती। कागद पूर्तता पूर्ण झाल्यानंतर ह्यो रणगाडो शुक्रवारी पुण्यातून निघालो होतो। या रणगाड्याचा शनिवारी उशिरा कुडाळात आगमन झाला। जल्लोषात या रणगाड्याचं स्वागत करण्यात आले। आमदार वैभव नाईकांच्या उपस्थितीत अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटान बाईक रॅली कुडाळात काढली। भगवे झेंडे आणि रामजप ह्याच्यामुळे कुडाळ राममय झाला होता। लोटांगणवती चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूर्ण वादेव वाईन महेव नाम तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव विद्या दैवत तमेव सर्वं मम देव। आपला कोकण ह्या हैचो निसर्ग, हैचे रूढी परंपरा, उत्सव, सालाबाद चालीरीती, खाद्य संस्कृती यांनी समृद्ध असा। हैचे घनदाट जंगलांचा रक्षण करूच्यासाठी ठिकठिकाणी आपणाक वेगवेगळ्या नावान ह्या रक्षणकर्त्याची ठिकाणा बघूक मिळतात। अशाच प्रकारे वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड गावठणवाडीतल्या लोकांनी अनेक वर्षांची गोठण जेवणाची परंपरा जपली आहे। बघूया। नमस्कार मंडळी, मी दीपेश परब स्वागत करते तुमचा कोकण 7 लाईव्ह मध्ये। मंडळी, कोकण म्हटला म्हणजे कोकण म्हणजे आपले या ठिकाणचा जो निसर्ग, या ठिकाणची जंगलं असत
त्याचप्रमाणे हैचे रूढी परंपरा असत, विविध उत्सव असत ठिकठिकाणी कोकणात, ग्रामीण भागात अजूनही काही पूर्वंपार चालत दिलेले मार्ग हे लोकांनी सांभाळून ठेवलेले असत आणि याचमुळे आपला कोकण या समृद्ध असा आणि एक वेगळी ओळख या कोकणाची संपूर्ण जगभरात असा. मंडळी, कोकणातली जी जंगलं असत ती त्याचं रक्षण करण्यासाठी राखणदार असे अनेक देव आपणाक विविध ठिकाणी बघूक मिळतात. विविध नावान ते प्रसिद्ध असत. राखणदार रक्षण करतो अशी त्याची ख्याती असता आणि ते थंयचे ग्रामस्थ ते त्याची वार्षिक जी काही चालचालणूक असतात किंवा वार्षिक जो थंयचो उत्सव असतात तो त्याच श्रद्धेन भक्तिभावान थंय करतात. जे काय पूर्वजांनी मार्ग चालू ठेवलेले असत किंवा थंय केलेले असत ते आज टिकवून ठेवण्याची कामं ती लोक करतात. अशाच प्रकारे पूर्वीच्या काळात शेतीचा मुख्य व्यवसाय होतो या कोकणातल्या लोकांचो आणि या शेतीचं रक्षण करण्यासाठी किंवा त्यावेळी शेतीक जी गुराढोरं असतात ती अशी रानात चराक घेऊन जायचे आणि थंयसर त्या गुराढोरांचं रक्षण करण्यासाठी म्हणान एक राखणदार असो ते देव या ठिकाणी त्यांच्यानी श्रद्धेन पूजलेलो होतो आणि असेच आपणाक ठिकठिकाणी देव मिळतात आणि त्यांची ठिकठिकाणी नावं असतात. तर मंडळी, मी आज असं वेंगुर्ले तालुक्यातल्या मातोंडी ह्या गावात आणि मातोंडी या गावठणवाडीच्या ठिकाणी मी असे आणि हैसरच्या लोकांनी एक गोठण हो देव असा, गोठण जेवोचो एक पारंपरिक उत्सव असता काय पारंपरिक एक मार्ग म्हणावं आपण की वर्षातून एकदा या ठिकाणी सगळे ते लोक जमतात त्या गावठणवाडीतले आणि ती गोठण जेवतात. डाळ भात, बटाट्याची भाजी, सोलकडी आणि आपला गुळचून हे जो पारंपरिक आपला खाद्यपदार्थ हा ह्यो हैसर केलो जाता, हैसरच शिजवलो जाता. त्या देवाक गोठण देवाक नैवेद्य दाखवलं जाता आणि सगळे लोक एकत्र बसान ह्या जेवणाचो हैसर आस्वाद घेतात. म्हणजे नैवेद्य म्हणूनच हे लोक हैसर जेवतात आणि हो वार्षिक एक उत्सव म्हणूनच ते याच्याकडे बघतात, वार्षिक एक मार्ग म्हणून बघतात. एक त्या देवाची जी परंपरागत चलत दिलेली चालचालणूक रवाची किंवा थैसर त्या देवाक श्रद्धेन लोक थैसर नतमस्तक होतात आणि एक राखणदार रक्षण करतो म्हणून ते हैसर या गोठण देवाकडे देवाची पूजा करतात. आपल्या गुराढोरांचं रक्षण करणारं किंवा हैसरची जंगलं असतात, हैसर त्यांचे बागे असतात, काही नारळाचे बागे पण असतात, त्यांचं रक्षण करता म्हणून या देवाची ते पूजा करतात आणि हे वार्षिक हैसर उत्सव करतात. तर मी आज या ठिकाणी गोठण जेव्हा तर त्या ठिकाणी इलंय. थोडंसं योग उशीर झालो म्हणजे अगोदर त्यांचा सगळा चालू झालेला जेवण करूची प्रक्रिया म्हणा, तर मी थोडंसं उशिरा येईल आहे आणि मात्र अजून या ठिकाणी जेवण करूचा चालू हा. तर बघूया कशा प्रकारे गोठण जेवण होतात आणि त्यांच्याकडसून थोडीफार काही माहिती पण घेऊया. प्रत्येक गावात ही परंपरा असा गोठण जेवण्याची किंवा आणखी त्याका वेगळी नावं पण असतात. आपल्या कोकणात वेगवेगळे रीतिरिवाज चालतात किंवा वेगवेगळे परंपरा चालतात. पण आज मी इलय आणि माझाच गाव असा, माझीच वाडी आहे, मीच पण हैसरच राहतोय. त्याच्यामुळे बघूया कशा पद्धतीने हे गोठण जेवणचा कार्यक्रम असता आणि कशा पद्धतीने हे हैसरचे लोक ह्या टिकवून ठेवलेला. चला. हय, आता आपण बघितला वार्षिक तुमचो गोठण जेवोचो उत्सव असता. तर नेमक्या आमच्या दर्शकांका सांगा की नेमकं गोठण जेवतात म्हणजे काय असतं या? तर काय असतं सांगा, म्हणजे हे गुराखी यांची म्हणजे म्हणजे बैल गुराखी असतो त्यांची एक सहयोग म्हणजे संघटना कशी असता तसा एक ह्या असतं गुराख्यांची ती सहयोग म्हणजे वर्षातून एकदा असं जेवण करणार आणि सगळ्यांका जेवण वाढणार का. हां, सर गोठण देव म्हणून पुजलेलो हा. हो. हां,
गोड म्हणजे त्या काळी तुम्ही सगळे गुराखी त्या काळी येऊचे आणि ह्या रक्षण करता असो ह्यो देव असा. म्हणजे गुरांका काय रोग येऊचे नाही, म्हणजे गुरांचा सांभाळ करणं अशी सगळी तिची जबाबदारी असता. हा आणि तुम्ही वार्षिक हैसर हो, वार्षिक सर गोठा जेवणीचा कार्यक्रम करतो आम्ही. म्हणजे काय काय तो हैसर केला जाता, कसा केला जाता? काय म्हणजे आता हे भात केलं जाता, डाळ केली जाता, भाजी, गुळचूर, सोलकढी, म्हणजे ज्या ब्राह्मण जेवण करतात हा त्याच प्रकारचे हा केला जाता. हा आणि तो देवाक नैवेद्य देवाक नैवेद्य दाखवला जाता आणि नंतर आपण सगळे पंक्तीत बसून जेवतो मी. जेवता म्हणजे हे वार्षिक तुम्ही एक दिवस ठरलेलो असता की कधी तुम्ही कसं ठर? असं वार्षिक दिवस ठरलेलं नसता, एक चांगलासा दिवस बघून ह्या करतो आम्ही. आणि आता ह्याची साफसफाई म्हणजे परत आणखी काय हैसर उत्सव वगैरे काय असता काय ते? नाही, तसं काय उत्सव नाही, वर्षातून एकदा असं उत्सव केलं जातं. असं की दुपारच्या टायमाला असं सगळे जमतात आणि हा कार्यक्रम केला होता. ओके. आणि काय सांगणं बोलणं देवासाठी काय गारणा घातल्यात तुम्ही गारणा घातल्यात मगाशी देवाक काय सांगशाल, काय सांगितल्यात देवाक, काय मागितल्यात? हे गुरं वासरांक सगळ्यांका चांगली हे आरोग्य दे, मग जिकडे झाडं पेडा आहे त्यांना चांगल्या तऱ्हेने यश दे आणि झाड सगळ्या ह्याचं संरक्षण कर गुरखांचा आणि सगळ्या बाळगोपाळांचा. मगाशी मी एक ऐकलंय तुमच्या बोलण्यातून की एक दिवशी हा हैसा करूचा थांबलेला किंवा करूक नाही होता हैसा गोठण जेवक नाही होती, तेव्हा काय त्याचा परिणाम दिसलो काय? परिणाम म्हणजे जसं म्हणजे त्या वर्षी काही ना गुरांका रोग म्हणजे लागण, पायाची लागण होतं बघा, ती लागण सगळ्या म्हणजे वाड्यातल्या सगळ्या गुरांका इथली होती. त्यामुळे इथे आम्ही सरळ येऊन ती सांगणा बोलणा करून मग ती लागण कमी झाली. सांगण्यात दिला की पूजा घालू अशी गुरांचं चांगलं झालं आपलं सगळं पूजा घालू. आणि त्याच्यानंतर पूजा घातली नवस पेडलो. बरोबर, म्हणजे याची दरवर्षी चालचालणूक घ्यायची ठेवची लागता. बऱ्याच दिवसानंतर सावंतवाडीतल्या मोती तलावात मगर बघूक गावले. शुक्रवारी सकाळी मोती तलावात ही 3 फुटी मगर दिसानिली. त्याचो व्हिडिओ सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते रवी जाधव यांच्यानी काढलो. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतालोच. परत भेटाया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनेल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.